जय शिवराय मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आजचा जो आपला व्हिडिओ तो एकदम कडक झालेला आहे। आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा। तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जितके आपण मटेरियल्स यूज केलेले त्या मटेरियलची डाउनलोडची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि बिटमार्क XML आणि शेक इफेक्ट XML तुम्हाला झिप फाईलमध्ये दिलेले आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता। तर मित्रांनो, जराही न वेळ घालवता तुम्ही आजचा आपला डेमो व्हिडिओ पाहून घ्या। DJ Samir मज़ा आया और मैं ये जो मज़ा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ। तर मित्रांनो, तुम्हाला सुरुवातीला आपला अलाइट मोशन ॲप ओपन करून घ्यायचं आहे आणि अलाइट मोशन ॲप ओपन करून घेतल्यानंतर जे तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ऑल मटेरियलची डाउनलोडची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरून तुम्हाला आपली झिप फाईल डाउनलोड करून घ्यायची आहे। झिप फाईलमध्ये तुम्हाला बिटमार्क XML आणि शेक इफेक्ट XML दिलेले आहेत, त्या तुम्हाला आपल्या अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत। इम्पोर्ट करून घेतल्यानंतर सुरुवातीला बिटमार्क XMLमध्ये यायचं आहे। याच्यात आल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसेल। तर इथून तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या सुरुवातीवाल्या बिटवर यायचं आहे 7 सेकंडवर, प्लसवर क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि इथून तुम्हाला ज्या कोणी फोल्डरमध्ये तुम्ही आपली झिप फाईल ठेवलेली असेल तो वाला फोल्डर सिलेक्ट करून घ्यायचं आहे। सिलेक्ट करून घेतल्यानंतर इथून पहिला इमेज सिलेक्ट करायचं आहे, या नेक्स्टवर जाऊन तुम्हाला इथून त्याचा पार्ट कट करून घ्यायचा आहे। पुन्हा प्लसवर क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे, डबल एक इमेज सिलेक्ट करायचं आहे, नेक्स्ट बिटवर जाऊन एक्स्ट्रा पार्ट इथून कट करायचं आहे। पुन्हा प्लसवर क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे, डबल एक इमेज सिलेक्ट करायचं आहे आणि नेक्स्ट बिटवर जाऊन एक्स्ट्रा पार्ट कट करायचं आहे। तर तुम्हाला अशा प्रकारे एकदम शेवटपर्यंत तुम्हाला सगळे इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत। तर मी हे सगळे इमेजेस पहिल्यापासून दुसऱ्या फाईलमध्ये ॲड करून घेतलेले आहेत। तर सगळे इमेजेस ॲड झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एकदम अशा प्रकारे सुरुवातीला येऊन जायचं आहे। सुरुवातीला आल्यानंतर तुम्हाला प्लसवर क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि जोवाला मी तुम्हाला ओव्हरले व्हिडिओ दिलेला आहे तो तुम्ही इथून ॲड करून घ्यायचा आहे। अशा प्रकारे याला ॲड करून घेतल्यानंतर जो याचा एक्स्ट्रा पार्ट आहे तो इथून कट करून घ्यायचा आहे। कट केल्यानंतर पुन्हा सुरुवातीला यायचं आहे, प्लसवर क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि जी आपली इमोजी PNG ती अशा प्रकारे ॲड करून घ्यायची आहे। ॲड केल्यानंतर मूव आणि ट्रान्सफरमध्ये जायचं आहे आणि अशा प्रकारे याला सेंटरला घ्यायचं आहे आणि थोडी याची साईज कमी करून घ्यायची आहे आणि याची जी लेअर आहे ती तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या पहिल्यावाल्या बिटपर्यंत ॲड करून घ्यायची आहे। तर अशा प्रकारे ॲड करून घेतल्यानंतर तुम्हाला इथून बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर तुम्हाला आपल्या शेक इफेक्टच्या XML फाईलमध्ये यायचं आहे आणि इथून तुम्हाला जो इमोजीवाला इमेज दिसत आहे त्याच्यावर क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन कॉपी इफेक्ट करायचं आहे। कॉपी इफेक्ट केल्यानंतर बॅक येऊन बिटमार्क प्रोजेक्टमध्ये यायचं आहे। तर इथून बिटमार्कमध्ये आल्यानंतर तुम्हाला पुन्हा इमोजीवाल्या इमेजवर क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं आहे। तर अशा प्रकारे हवाला इफेक्ट आपल्या इमेजवर ॲड होऊन जाईल। तर तुम्हाला इथून डबल बॅक यायचं आहे, शेक इफेक्टच्या XML फाईलमध्ये यायचं आहे आणि जो आपला मॉडेलचा पहिला इमेज आहे त्या इमेजवर क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे। कॉपी केल्यानंतर बिटमार्क प्रोजेक्टमध्ये यायचं आहे आणि बिटमार्क प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर तुम्हाला सुरुवातीच्या बिटवर यायचे 4.23 सेकंडवर। इथून तुम्हाला पहिल्यावाल्या इमेजवर क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं आहे। पेस्ट इफेक्ट केल्यानंतर जो दुसरावाला इमेज आहे त्याच्यावर बी याच प्रकारे तुम्हाला इमेजवर क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं आहे। तर तुम्हाला हवाला इफेक्ट 4.23 सेकंडपासून तर तुम्हाला 7 सेकंडपर्यंत हवाला इफेक्ट याला आणला आणि इमेजांवर ॲड करून घ्यायचं आहे। ॲड केल्यानंतर तुम्हाला इथून बॅक यायचं आहे, शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये यायचं आहे आणि इथून तुम्हाला जो आपला लास्टवाला इमेज आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटमध्ये जाऊन कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे। कॉपी इफेक्ट केल्यानंतर पुन्हा तुम्हाला बिटमार्क XMLमध्ये यायचं आहे। बिटमार्क XMLमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला इथे यायचं आहे 7 सेकंडवर। इथून तुम्हाला आपली जेवढे इमेज राहिलेले त्या सर्व इमेजांवर तुम्हाला हवाला इफेक्ट ॲड करायचं आहे। तर यावाला इमेजवर क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन पेस्ट इफेक्ट करायचं आहे। नेक्स्ट इमेजला पण याचप्रमाणे तुम्हाला इमेजवर क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन अशा प्रकारे पेस्ट इफेक्ट करायचं आहे। तर तुम्हाला ह्या सगळे इमेजांवर हवाला इफेक्ट पेस्ट करायचा आहे।
तर इथं तुम्ही पेस्ट करून घ्या. इथं सध्या मी हा वाला इफेक्ट इथं पेस्ट करत नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, एकदम सुरुवातीला यायचं आहे, आपल्या व्हिडिओच्या पहिल्यावाल्या बिटवर येऊन प्लसवर क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि इथून जी आपली ब्लॅक बॅकग्राऊंड PNG आहे ती सिलेक्ट करून घ्यायची आहे. सिलेक्ट करून घेतल्यानंतर याची जी लेअर आहे ती एकदम अशा प्रकारे शेवटपर्यंत पांगून घ्यायची आहे. शेवटपर्यंत केल्यानंतर ते अशा प्रकारे दिसेल. तुम्हाला जर लोगो ॲड करायचा असेल तर तुम्ही लोगो पण ॲड करू शकता याच्यावर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे ते बी सांगा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा.